नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला जपमाळ कशी करावी, जप कसा करावा, जपमाळ कशी धरावी याविषयी सांगणार आहे. तर मी सांगितलंच तुम्हाला नित्यसेवा रोजच्या रोज करावी. 3 अध्याय 11 माळ श्री स्वामी समर्थ जप करायचं. तर 11 माळ श्री स्वामी समर्थ जप हा कसा करायचा, जपमाळेनं का करायचा आणि कशासाठी करायचा ह्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर ही आहे जपमाळ. ह्यामध्ये एकूण 108 मणी असतात. 108 मणी म्हणजे काय, तर आपल्या 12 राशी 9 ग्रह 12 नवे 108 असा याचा अर्थ आहे. तर आपण श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. हा मेरू म्हणीपासून हा आपण जप चालू करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणून हे जपमाळ परत उलटी फिरवावी आणि परत मेनूवाणीपासून हा जप चालू करावा. जप करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला शांत मनाने हा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जप आपल्याला अगदी शांत मनाने करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ असं म्हणल्यानंतर हा मनी खाली घ्यायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ असं नाही म्हणायचं, आपल्याला श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. तर हे 11 माळ जप का करायचा, तर एक माळ, पहिली माळ आपल्या गुरुसाठी, आपल्या मातापित्यांसाठी, आपल्या मुलाबाळासाठी, आपल्या षडऋतूंसाठी, शेवटची माळ आपल्या स्वतःसाठी, असा 11 माळ जप करायचा. पण आपल्याला अगदीच वेळ नसेल, आपण जॉबमुळे किंवा आपल्या काही व्यवसाय असेल त्यामुळे आपल्याला वेळ नसेल, तर किमान एक माळ श्री स्वामी समर्थ जप तर दिवसातून एकदा हा झालाच पाहिजे. त्याचबरोबर दिवसात सकाळी आंघोळ केल्यावर हा जप करावा, पण सकाळी जरी नाही झाला तर किमान झोपताना तरी हा जप करावाच. यामुळे आपल्याला शांत झोप लागते आणि जप केल्यामुळं काय होतं, या नामस्मरणामुळं आपल्या शरीराभोवती एक छान असं गुरुवलय तयार होतं, संरक्षण कवच तयार होतं. आपल्या शरीरामध्ये जे 7 अदृश्य चक्र आहेत, त्यानंतर जे 8वं अदृश्य चक्र आहे ते प्रभावित होऊन आपल्याभोवती म्हणजे आपल्याभोवती आपल्या आजूबाजूला कुठलीही वाईट शक्ती येत नाही आणि आपल्या मनाचा कमकुवतपणा, जे काही नेगेटिव्हिटी आहे ती जाऊन एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जा आपल्या मनामध्ये निर्माण होते. हा जप पण आपण आपल्या स्वामींसाठी नाही, आपल्या मनासाठीच करायचा. हा जप केल्यामुळे आपल्या मनाला छान वाटते. स्वामींचं नित्य नामस्मरण केल्यामुळं आपण स्वामी आपल्याकडे लक्ष देतात. नाही तर कधीच तुम्ही नामस्मरण करणार नाही, स्वामींच्या पाया पडणार नाही, कधीतरी जाणार, स्वामी माझ्यावर हे एवढं मोठं संकट आलं आहे, तुम्ही दूर करा. तर करतील का स्वामी महाराज? तुम्ही स्वामींचं कधीच नामस्मरण करणार नाही, स्वामींच्या पाया पडणार नाही आणि मग स्वामींना म्हणणार, तरी पण स्वामी करणारच, पण वेळ लागणार. स्वामी करणार तुमचं संकट दूर, पण वेळ लागणार. आपल्याभोवती ह्या नामस्मरणामुळे एक संरक्षण ढाल तयार होते आणि पहिल्याच दिवशी तुम्हाला 11 माळ श्री स्वामी समर्थ जप करायला पाहिजे असं काही नाही, कारण की आपल्याला सवय नसते, काय नसते. आता मी 16 वर्ष झाली या सेवेमध्ये आहे म्हणून सवय आहे. बरेच जण या सेवा करतात, तर आपल्याला पहिल्या दिवशी जर कंटाळवाणं वाटलं तर पहिल्या दिवशी 1 माळ जप करायचा, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 असं वाढवत 11 माळपर्यंत जायचं. नंतर तुम्हाला इतकं छान वाटेल की तुम्हाला असं वाटेल 11 माळ म्हणजे कमीच आहे, आपण अजून 21 माळ करावे, 51 माळ जप करावा असं तुम्हाला वाटेल. इतकं छान वाटतं आणि इतकं पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते जेव्हा आपल्याला संकट येतं किंवा आपण टेन्शनमध्ये असतो
त्यावेळेस आपल्याला सुखच आपल्या मनामध्ये नामस्मरण चालू होतं आणि ते आपलं टेन्शन कमी होतं आणि एक अतिशय छान अनुभव येतो. स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेत या विचाराने. आणि तुम्ही हा नामस्मरण करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या आणि काय अनुभव आला ते मला जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.